हा ज्याचा प्रयत्न आहे तो प्रयत्न मला साध्य होऊ द्यायचा नाही. मला आता लोकांना हेच विचारायचं की जी शिवसेना आणि तुम्ही जे म्हणाला ठाकरे, आता त्यांनी बाळासाहेबांचं नाव आणि चेहरा वापरतायत, तो काढण्याची हिंमत दाखवावी आणि स्वतःच्या वडिलांचं किंवा स्वतःच्या नावाने शिवसेना चालून दाखवली. त्यांनी ठाकरे नाव काढावं, या शिवसेना घेताय ना, तुमचं स्वतःचं नाव तिकडे पक्षप्रमुख म्हणून किंवा शिवसेना प्रमुख म्हणून लावा किंवा तुमच्या वडिलांचं नाव लावा आणि शिवसेना चालवा. माझं आव्हान आहे त्यांना, माझ्या वडिलांचं नाव चोरण्यापेक्षा स्वतःच्या वडिलांचं नाव लावा, स्वतःचा चेहरा लावा आणि लोकांच्या समोर या. लोक काय विचारतात बघा. खरं म्हणजे शिवसेना कोणाची हे दसऱ्याच्या दिवशी जाहीर झालं होतं. ज्या पद्धतीने शिवतीर्थावरती शिवसेनेचा मेळावा झाला आणि जो विकतचा मेळावा तिकडे झाला ज्याचा हिशोब अजून मिळणं बाकी आहे, विकेसीला तिथून लोक कशी उठून गेली त्याच्यानंतर तुम्हीच दाखवताय त्यांच्या सभा कशा रिकाम्या तुमच्या पडतायत, लोक कशी उठून जात आहेत, तर हे पुरेस आहे. बोलकं चित्त आहे. शाखा म्हणजे ऐका, एक एक मिनिट एक मिनिट, ती एक कुठल्या तरी यांची विकासकाची जाहिरात होती. घर म्हणजे केवळ चार भिंती नाही, तसंच आहे ते. मला म्हणजे मी सगळ्यांना आपल्याला म्हणून म्हटलं की मला म्हणजे प्रत्येक नागरिकाने हा विचार केला पाहिजे की मला आता देश वाचवायचा आहे. ठीक आहे ना, भविष्य बघणाऱ्यातलं मी नाहीये, मी जे आहे वर्तमान त्याच्याप्रमाणे चालतो, वर्तमानपत्र चालवतो त्याच्यामुळे भविष्यपत्र नाही चालवत होतो. चला मला धन्यवाद सगळ्यांना.